लग्न झालेले आहे. मी 93 पासून व्यवसाय चालू केलेला आहे. म्हणजे आम्हाला याच्यातले काहीच माहिती नव्हती. आमच्या यांच्या वर्गात जे मुलं होते कॉलेजमध्ये ते आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. म्हणजे असंच आम्हाला व्यवसाय करायचा. आम्ही 500 पक्षापासून सुरुवात केलेली. मग आमचं छोटासा म्हणजे शेती बघून आम्हाला हे व्यवसाय चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये आमचं सगळं कुटुंब इन्व्हॉल्व होतं. म्हणजे सासू सासरे आम्ही 2 जण. त्यावेळेस आमचं म्हणजे मुलं वेळ काय किती पासून केली तुम्ही? 500 पक्षी. आणि आज कितीला? आज 50-60 हजार पक्षी असतात. आणि शेड जे होतं त्याच्यापासून तुम्ही किती जमीन, ते जे आपला प्रवास आहे आधी किती होता, आता किती केलं, आणि काय काय याच्यामध्ये अडथळे आले तुम्हाला ते? आम्हाला 4.5 एकर जमीन होती. आता 27 एकर जमीन आहे. मला घरदार आहे, बंगला आहे, सगळं तुमचं कुटुंब आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात रिस्क फॅक्टर जो आहे तो पण कोणता महत्त्वाचा आहे आपल्या ब्रॉयलरमध्ये असेल किंवा कुक्कुटपालनामध्ये? कुक्कुटपालना म्हणजे जे रोग येतात त्यांना सांभाळणं. जसं आपण आई मुलाला कसं जीव लावते तसं त्यांना सांभाळलं पाहिजे 7-8 दिवस. पण त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. जो करून महिला करते पुरुष करत नाही ना. महिला कसं पूर्ण म्हणजे नियंत्रण ठेवते की कुठं काय चाललं, कुठं काय, म्हणजे तिचं सगळं लक्ष केंद्रित तिथं असतं पक्षाकडे. तसं पुरुषास थोडी जास्त ते की वरचेवर काम करतात चालले जातात. त्याच्यामुळे हा व्यवसाय जास्त करून महिलांनी जास्त बघितला पाहिजे. सगळं म्हणजे कोणत्या प्रकारचे काय? आता पोल्ट्री म्हणलं ना, तर बरेच लोकांच्या डोक्यात आपण कुठं ऐकलं असतं, कडकनाथ ऐकलं असतं, गावरण ऐकलेलं असतं, अंड्याचं ऐकलेलं असतं. पण कडकनाथ वगैरे ते करून काही उपयोग नाही, पण त्याला मागणीच नाही. आणि ते तयार व्हायला पण अनेक कालावधी लागतो. त्याच्यामुळे त्यातून असं कडकनाथ म्हणजे फक्त शोकासाठी ती गोष्ट. गावरान म्हटलं की ज्याच्याकडे लागत नाही आहे, भांडवल नाही आहे, ज्याच्याकडे जागा नाही आहे, त्याच्या अंगणामध्ये परिसरामध्ये 10-5-50 पक्षी पाळू शकतो. त्याच्या तेवढी एक